नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. पनीर पकोडा खूप डिमांडमध्ये होता आणि मग म्हटलं की नेमका कुठल्या टाईपचा पनीर पकोडा तुम्हाला द्यावा, म्हणून मग मी एक नवीन शक्कल अशी लढवली की एक छान स्टफिंग त्याच्यामध्ये दिलं आणि हा पनीर पकोडा अप्रतिम असा झाला. चला बनवूया. आणि पनीर पकोड्यासाठी आपल्याला लागेल पनीर, त्यानंतर चण्याच्या डाळीचं पीठ, पुदिन्याची पानं, कॉर्नस्टार्च, मिल्क पावडर, त्यानंतर मैदा आपल्याला लागेल. आणि तुम्ही बघत असाल की हिरव्या मिरचीची पेस्ट आपण केली आहे आणि त्यामध्ये आहे आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, पिठी साखर थोडीशी, त्याच्यानंतर मीठ, काजू किसमिस, लिंबू आणि बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर तुम्ही घ्या. मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही खव्याचा सुद्धा वापर करू शकता, पण कित्येकदा असं असतं की खवा मिळत नाही. मिल्क पावडर बेस्ट. त्यामध्ये हिरव्या मिरचींची पेस्ट, थोडी साखर, चवीनुसार मीठ, मनुका, किसमिस, काजूचे तुकडे आणि एक अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला घालायचा आहे. हा झाला आपला स्टफिंगचा मसाला. आता गंमत कशी असते की आता मी मिल्क पावडर वापरली आहे आणि ह्याची चव जी असते ना ती आंबट, गोड, थोडी जास्त तिखट अशी सगळी चव असते. आणि त्यामध्ये आपल्याला पुदिन्याची पानं घालायची आहेत. फक्त ती पानं जी आहेत मी मिक्सरमध्ये चटणी करून बारीक केलेली नाही, ती आपल्याला चिरून घ्यायची आहे फ्रेशली. पुदिन्याची पानं आणि नंतर हा स्टफिंगचा आपला मसाला तयार. आता बॅटर आहे ते बनवून घेऊ आणि त्यासाठी मैदा, एक साधारण वाटीभर मैदा घेतला आणि त्यामध्ये 2 चमचे कॉर्नस्टार्च म्हणजेच कॉर्नफ्लोअर आणि चण्याच्या डाळीचं पीठ एक 2 चमचे भर. चवीनुसार मीठ आणि जिऱ्याने एक छान चव त्याला येते आणि अगदी थोडीशी हळद. बस. पाव चमचा बेकिंग पावडर घालायची जेणेकरून ते छान असं क्रिस्पी होईल. आणि गरजेनुसार पाणी, साधारण भज्याचं पीठ कसं असतं तेवढं पाणी यात घालू आपण. साधारण एवढं हे घट्ट असावं असं तुम्ही बघत असाल. एक छान कोटिंग आपल्या पनीरला लागावं. अशा थोड्याशा या साईजमध्ये, थोड्याशा या साईजमध्ये. याची जाडी तुम्ही फक्त लक्षात घ्यायची, ती मेंटेन करायची आपल्याला. याला जोडी घ्यायची आपल्याला. एकसारखे 2 पीस आले पाहिजे आणि त्यामध्ये हा तयार केलेला मसाला आणि हे असं सँडविच करून व्यवस्थित आपण ह्याला. आणि तेल गरम झाल्यावर तुम्हाला माहिती काय टाकायचं. आपल्याला टाकायची आहे फ्राय पावडर. आणि ही फ्राय पावडर तेलात मिसळल्यानंतर त्यामधून जोही पदार्थ आपण तळतो तो कमीत कमी तेल घेऊन परत बाहेर येतो. आणि मॅजिक फिल्टर हे तेलाचं काम झाल्यानंतर या मॅजिक फिल्टरनी ते गाळायचं आणि नंतर पुन्हा जेव्हा आपण वापरतो तर वापरताना अर्ध हे तेल आणि अर्ध नवीन तेल असं तुम्ही वापरू शकता. याची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. आणि आता
आपण हे पकोडे तळून घेऊ. हे बॅटर जे आहे असं साधारण झालं आहे. पहिले एक काम करायचं की एक पकोडा घेऊन आपण तळून पाहायचा की कितपत काय काय होत आहे, नाही तर मग त्या हिशोबाने त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती मॅनेज करायची. आता तुम्ही बघाल की हा वर येतो आणि छान असा फ्लफी होतो आहे. याला मंद आचेवर आपण छान तळून घेऊ आणि बाकी पण पकोडे टाकू. हे आपण टिश्यूवरच डायरेक्ट टाकायचे म्हणजे तेल शोषून घेईल. मी असं नाही म्हणणार, तुम्ही करायचं, तुम्ही खायचं, मग सांगायचं कसं झालं. नमस्कार. आपल्या मास्टर रेसिपीजच्या सगळ्या एपिसोडमध्ये जास्तीत जास्त तांबा, पितळ किंवा लोखंड याचा वापर करत असतो. तर या सगळ्या भांड्यांचे काही प्रकार आमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत. मास्टर रेसिपीजचं जे स्टोअर आहे त्याच्यामध्ये खास तुमच्यासाठी काही जुनी भांडीसुद्धा आणलेली आहेत आणि काही नवीनसुद्धा आहेत. ही सगळी तुम्हाला जर हवी असतील तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे,